हॅलो स्टुडंट्स, लाईफ प्रोसेसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 2 हा लेसन आपण स्टडी करतो आहे. आणि या लेसनमध्ये तुम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये फ्लावर आणि त्याचे स्ट्रक्चरल डिटेल जे आहेत ते आपण स्टडी केले. सो स्ट्रक्चरल डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं देअर आर मेन 4 इम्पॉर्टंट फ्लोरल व्होरल्स. सो 4 इम्पॉर्टंट फ्लोरल व्होरल्स आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला नेम सांगितले होते. सगळ्यात आउटरमोस्ट जो आहे तो आहे कॅलिक्स. इनसाइड द कॅलिक्स देअर इज करोला. करोला जो आहे त्याच्या आतमध्ये असतो अँड्रोशियम आणि लास्ट आहे गायनोशियम. सो याच्यामध्ये कॅलिक्स, करोला ॲक्सेसरी व्होरल्स आहेत बिकॉज दे डू नॉट पार्टिसिपेट इन रिप्रोडक्शन. अँड्रोशियम, गायनोशियम इसेन्शियल व्होरल्स आहेत कारण ते रिप्रोडक्शनमध्ये पार्टिसिपेट होतात. सो हे आपण बघितले 4 व्होरल्स. यात अँड्रोशियम तुम्ही शिकला, याला मेल व्होरल असंही म्हटलं जातं आणि गायनोशियमला फिमेल व्होरल. अँड्रोशियम जो आहे हा स्टामेनपासून बनलेला आहे आणि स्टामेनचे 2 पार्ट येतात. पहिला आहे अँथर आणि दुसरा आहे फिलामेंट. सो अँथर आणि फिलामेंट या 2 पार्टपासून स्टामेन बनलेला आहे. त्याच्यापैकी अँथर जो आहे याच्यामध्ये पोलन ग्रेन्स फॉर्म होतात आणि फिलामेंट जो आहे तो त्याचा स्टॉक आहे. त्यानंतर नेक्स्ट आपण बघितला कार्पेल. सो इन कार्पेल देअर आर 3 पार्ट. त्यातला फर्स्ट पार्ट जो मी तुम्हाला सांगितला कार्पेलमध्ये तो होता स्टिग्मा, स्टाईल, ओव्हरी. ओव्हरी सोलन बेस आहे, स्टाईल होलो ट्यूब आहे आणि स्टिग्मा जो आहे तो त्याचा स्टिक्की एंड आहे. सो हे आपण पार्ट शिकलो. युनिसेक्शुअल फ्लावर, बायसेक्शुअल फ्लावर या टर्म्स आपण स्टडी केल्या. सेसाईल फ्लावर, पेडिसेलेटेड फ्लावर हेही आपण बघितलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आज आपण प्लांट्समधलं रिप्रोडक्शन जे आहे ते स्टार्ट करतो आहे. सो बघा त्याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला एक मेन कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. सो व्हॉट इज दॅट? सी पॉलिनेशन. व्हॉट इज पॉलिनेशन? ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू स्टिग्मा. इट इज कॉल्ड ॲज पॉलिनेशन. तरी बघा हा जो आहे सपोज हा काय आहे? स्टामेन. आणि स्टामेनमध्ये 2 पार्ट सांगितले, अँथर आणि हा फिलामेंट. आणि दुसरा जो आपण काल शिकलेलो त्याच्यामध्ये हा एक पार्ट आपला झाला होता कार्पेल. आणि कार्पेलचे तुम्हाला 3 पार्ट सांगितलेले, स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी. सो व्हॉट इज पॉलिनेशन? सो इन पॉलिनेशन ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन. सो पोलन ग्रेन्स आर फॉर्म इनसाइड दी अँथर. पोलन ग्रेन जे आहेत ते कुठे फॉर्म होतात? अँथरमध्ये. सो ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा इट इज कॉल्ड ॲज पॉलिनेशन. सो पोलन ग्रेन्स कुठून कुठे गेले पाहिजे? मेल पार्ट जो आहे स्टामेन, या स्टामेनच्या अँथरमधले पोलन ग्रेन कार्पेलच्या स्टिग्मावरती गेले पाहिजेत. हे जर असं ट्रान्सफर झालं तर याला म्हटलं जातं पॉलिनेशन. सो व्हॉट इज पॉलिनेशन? ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा. अँथरचे पोलन ग्रेन स्टिग्माकडे ट्रान्सफर करणं या प्रोसेसला पॉलिनेशन असं म्हणतात. नेक्स्ट, धिस पॉलिनेशन ऑकर्स विथ द हेल्प ऑफ 2 टाइप्स ऑफ एजंट. फर्स्ट इज बायोटिक एजंट अँड अनादर इज अबायोटिक एजंट. सो पॉलिनेशन म्हणजे तुम्ही आत्ताच बघितलं, पोलन ग्रेन अँथरमधून कुठे गेले पाहिजेत? स्टिग्मावरती गेले पाहिजेत. याला आपण पॉलिनेशन असं म्हणणार आहोत. आता हे जे ट्रान्सफर आहे पोलन ग्रेनचं अँथरपासून ते स्टिग्मापर्यंत, हे पॉलिनेशन बायोटिक किंवा अबायोटिक या एजंटच्या मदतीनं केलं जातं. तर बायोटिक याचा अर्थ होतो लिव्हिंग आणि अबायोटिक याचं मिनिंग होतं नॉन लिव्हिंग. नॉन लिव्हिंग. सो बघा लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग हे 2 टाईपचे एजंट्स आहेत ज्यांच्या मदतीनं पोलन ग्रेन जे आहेत ते ट्रान्सफर केले जातात. सो फर्स्ट बघतो आपण बायोटिक एजंट. बायोटिक एजंटमध्ये इन्सेक्ट अँड अदर ॲनिमल्स येतात. इन्सेक्ट हनीबी सगळ्यांना माहिती आहे, बटरफ्लाय माहिती आहे. जेव्हा हे इन्सेक्ट हनीबी, बटरफ्लाय हे इन्सेक्ट जेव्हा फ्लावरला व्हिजिट करतात तेव्हा त्यांच्या लेग बरोबर किंवा त्यांचा जो अँटेनीज असतात किंवा इतर बॉडी पार्ट जे आहेत, लेग्स आहेत, यांच्याबरोबर अँथरमधले पोलन ग्रेन स्टिग्मावरती ट्रान्सफर होतात. सो हे एक झालं. आणि दुसरं अदर ॲनिमल्समध्ये ग्रेझिंग ॲनिमल येतात लाईक शीप, गोट. हे जे गवत खाणारे प्राणी असतात तर ते चरताना त्यांच्या बॉडीवरती जे हेअर्स आहेत त्यांच्या हेअर्सच्या मदतीनं
पोलन ग्रेन जे आहेत ते अँथरपासून स्टिग्मापर्यंत ट्रान्सफर होतात. सो हे जे आहे हे आहे बायोटिक एजंट्स. यू हॅव टू रिमेंबर विच बायोटिक एजंट, insect and other animal. Next one is abiotic agent. So in abiotic agent there is wind and water. So wind बरोबर सुद्धा अँथर मधले जे पोलन ग्रेन्स आहेत हे स्टिग्मापर्यंत पास होऊ शकतात. आणि जर वॉटर असेल तर वॉटरच्या मदतीनं सुद्धा, म्हणजे पाण्याच्या फ्लोच्या जवळ जर एखादं प्लांट असेल तर त्या वॉटरवरून सुद्धा हे पोलन ग्रेन ट्रान्सफर केले जाऊ शकतात. सो विंड आणि वॉटर हे जे आहेत ते अबायोटिक एजंट आहेत ज्यांच्या मदतीनं पॉलिनेशन कॅरी आउट केलं जातं. सो दिस इज अबाउट बायोटिक अँड अबायोटिक एजंट विच हेल्प्स इन पॉलिनेशन. नाव पॉलिनेशन इट इज बेसिकली ऑफ टू टाईप. पॉलिनेशनचे दोन टाईप आहेत, सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन. सो फर्स्ट, व्हॉट इज मीन बाय सेल्फ पॉलिनेशन? सी, if pollination occurs in only one flower or two flowers on the same plant. See, suppose हे प्लांट आहे आणि या प्लांटवरती जर हे एखादं फ्लावर असेल तर या फ्लावरमध्ये यातलेच पोलन ग्रेन त्याच्यामधल्याच स्टिग्मावरती जात असतील, म्हणजे त्याच फ्लावरमधल्या बायसेक्शुअल फ्लावर तुम्हाला माहिती आहे, जर बायसेक्शुअल फ्लावर असेल तर सेम फ्लावरमध्ये स्टामेन आणि कार्पेल असतं. मग याच्यामध्ये त्याच स्टामेनवरचे पोलन ग्रेन त्याच फ्लावरमधल्या स्टिग्मावरती जाणं हे एक सेल्फ पॉलिनेशन झालं. किंवा एकाच प्लांटला जर दोन फ्लावर असतील तर एका फ्लावरमधले पोलन ग्रेन दुसऱ्या फ्लावरमधल्या स्टिग्मावरती जाणं हे सुद्धा काय आहे? सेल्फ पॉलिनेशन. सो नीट लक्षात ठेवा, व्हेन पॉलिनेशन ऑकर्स इन ओनली वन फ्लावर, एकच जर बायसेक्शुअल फ्लावर असेल तर त्यातलेच पोलन ग्रेन त्यातल्या स्टिग्मावरती जातात. किंवा दोन वेगवेगळे फ्लावर, फक्त ते दोन्ही फ्लावर सेम एकाच प्लांटवरती आलेले असले पाहिजेत, असं जर असेल तर याला म्हटलं जातं सेल्फ पॉलिनेशन. वन्स अगेन आय रिपीट, इफ पॉलिनेशन ऑकर्स इन ओनली वन फ्लावर or two flowers on the same plant, it is called as self pollination. Second is cross pollination. So what is cross pollination? See, suppose हे एक प्लांट आहे आणि याच्यावरचे हे फ्लावर्स आहेत. सो बघा, टू फ्लावर्स ऑन टू डिफरंट प्लांट ऑफ सेम स्पेसीज. जर पॉलिनेशन होताना एका प्लांटमधले पोलन ग्रेन दुसऱ्या प्लांटमधल्या फ्लावरमधल्या स्टिग्मावरती जात असतील. सो बघा, प्लांट्सच वेगवेगळे आहेत. हे एक प्लांट, हे दुसरं प्लांट. ह्या प्लांटचा जो फ्लावर आहे त्यातले पोलन ग्रेन दुसऱ्या प्लांटमधल्या फ्लावरमधल्या स्टिग्मावरती जाणं. सो हे जे पॉलिनेशन आहे याला म्हटलं जातं क्रॉस पॉलिनेशन. पण कंडिशन आहे, दोज टू प्लांट्स मस्ट बी ऑफ सेम स्पेसीज. ते जे दोन्ही प्लांट आहेत ते सेम स्पेसीजचे असणं गरजेचं आहे. कुठलेही फ्लावर कुठल्याही प्लांटच्या याच्यावरती जर्मिनेट पोलन ग्रेन जे आहेत, कुठल्याही प्लांट्समधले पोलन ग्रेन दुसऱ्या कोणत्याही प्लांटच्या फ्लावरमध्ये जर्मिनेट होऊ शकत नाहीत. सो क्रॉस पॉलिनेशनमध्ये दोन वेगवेगळ्या प्लांट्समध्ये पॉलिनेशन होतं. एका प्लांट्समधले पोलन ग्रेन दुसऱ्या प्लांटच्या फ्लावरवरती जातात. सो याला म्हटलं जातं क्रॉस पॉलिनेशन. बट दोज टू प्लांट्स मस्ट बी ऑफ सेम स्पेसीज. ज्या दोन प्लांटमध्ये होतं आहे हे दोन्ही प्लांट सेम स्पेसीजचे असणं गरजेचं आहे. सो तुम्हाला काय कन्सेप्ट सांगितली बघा, पॉलिनेशन. आपल्याला प्लांट्सचं रिप्रोडक्शन स्टडी करायचं आहे, पण रिप्रोडक्शन स्टडी करण्यासाठी पहिल्यांदा हे पॉलिनेशन माहिती असलं पाहिजे. सो पॉलिनेशनबद्दलच्या सगळ्या टर्म्स ज्या बुकमध्ये दिलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. फर्स्ट, पॉलिनेशनची डेफिनेशन. सेकंड, पॉलिनेशनला हेल्प करणारे दोन एजंट, बायोटिक अँड अबायोटिक. आणि पॉलिनेशनचे दोन टाईप, सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन. हे जे टाईप्स आहेत ते खाली डू यू नो, त्याच पेजवरती डू यू नो हा एक बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये हे दोन टाईप दिलेले आहेत. सो पॉलिनेशनबद्दल काही क्वेश्चन असेल तर तुम्हाला एवढे पॉईंट्स माहिती असणं गरजेचं आहे. सो फर्स्ट, व्हॉट इज पॉलिनेशन? ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा. इट इज कॉल्ड ॲज पॉलिनेशन. दिस पॉलिनेशन ऑकर्स विथ द हेल्प ऑफ टू एजंट्स. One is biotic and another one is abiotic. In biotic agents, insect and all other organisms are included.
and in abiotic agent wind and water is included. Next is pollination. Pollination, it is basically of two types, self pollination and cross pollination. So in self pollination, pollen grain are transferred or pollination occurs either within same flower or in two different flower born on the same plant. सेल्फ पॉलिनेशन होताना पॉलिनेशन एकाच फ्लावरमध्ये म्हणजे त्याच फ्लावरमधले पोलन ग्रेन त्याच फ्लावरमधल्या स्टिग्मावरती जाणं किंवा एका फ्लावरमधले पोलन ग्रेन दुसऱ्या फ्लावरमधल्या स्टिग्मावरती जाणं, पण हे दोन्ही फ्लावर एकाच प्लांटवरती आलेले असले पाहिजेत. सो या दोन्ही कंडिशनमध्ये सेल्फ पॉलिनेशन. क्रॉस पॉलिनेशनमध्ये कंपल्सरी एक फ्लावर एका प्लांटवरती दुसरा फ्लावर दुसऱ्या प्लांटवरती आणि या दोन फ्लावरमध्ये जर पॉलिनेशन झालं तर याला म्हटलं जातं क्रॉस पॉलिनेशन. बट दोज टू प्लांट शुड बी ऑफ सेम स्पेसिस. ते दोन्ही प्लांट जे आहेत ते सेम स्पेसिसचे असणं गरजेचं आहे. सो इथं आपण पॉलिनेशन ही टर्म कंप्लीट केलेली आहे. यानंतर प्लांट्समध्ये जे डबल फर्टिलायझेशन असतं किंवा पॉलिनेशन झाल्यानंतर पोलन ग्रेन या स्टिग्मावरती पोहोचल्यानंतर तिथून पुढे त्यांचं काय होतं हे आपण स्टडी करणार आहोत. सो नेक्स्ट पॉईंट इज डबल फर्टिलायझेशन इन प्लांट. सो सी, सो आफ्टर पॉलिनेशन नेक्स्ट इज डबल फर्टिलायझेशन इन प्लांट. सो आपण आत्ताच बघितलं pollination. In pollination, pollen grains are transferred from anther to the stigma. pollen grain जे आहेत ते अँथरमधून स्टिग्माकडे ट्रान्सफर केले जातात आणि यालाच आपण काय म्हणतो पॉलिनेशन. मग आता पॉलिनेशन झाल्यानंतर नेक्स्ट कोणती स्टेप आहे बघा. आफ्टर पॉलिनेशन स्टिग्मा बिकम स्टिकी. तर हा जो स्टिग्मा आहे तो स्टिकी होतो जेव्हा पोलन ग्रेन्स याच्यावरती येऊन अटॅच होतात किंवा स्टिग्मावरती जेव्हा पोलन ग्रेन येतात तेव्हा हा जो स्टिग्मा आहे तो स्टिकी होतो. स्टिकी होण्याचा फायदा याच्यावरती आलेले पोलन ग्रेन त्याच्यावरून पुन्हा विंडमुळे किंवा इतर रिझनमुळे निघून जाऊ नयेत यासाठी तो जो स्टिग्मा आहे तो स्टिकी होतो. नेक्स्ट पोलन जर्मिनेट. आता याच्यावरती स्टिग्माला जेव्हा पोलन ग्रेन येऊन स्टिक होतात अटॅच होतात तेव्हा ते पोलन ग्रेन तिथे जर्मिनेट व्हायला सुरुवात होते. नाव व्हॉट इज मीन बाय जर्मिनेशन ऑफ पोलन ग्रेन. पोलन ग्रेन जर्मिनेट होतात म्हणजे काय होतं. सो सी, टू थिंग्स आर फॉर्म. वन इज पोलन ट्यूब अँड अनदर वन इज टू मेल गॅमेट. सो हा जो पोलन ग्रेन आहे याच्यापासून एक ट्यूब तयार व्हायला सुरुवात होते आणि ही जी ट्यूब आहे या ट्यूबला म्हटलं जातं पोलन ट्यूब. आणि टू मेल गॅमेट, एका वेळी दोन मेल गॅमेट दोन हॅप्लॉइड सेल जे आहेत ते याच्यामधून ट्रान्सफर केल्या जातात. सो वन्स अगेन आय रिपीट, पॉलिनेशनमध्ये काय होतं पोलन ग्रेन्स आर ट्रान्सफर्ड फ्रॉम अँथर टू द स्टिग्मा. अँथरमधून स्टिग्माकडे पोलन ग्रेन ट्रान्सफर झाले. ट्रान्सफर झाल्यानंतर स्टिग्मा काय होतो स्टिकी. व्हेन इट बिकम स्टिकी पोलन जर्मिनेट. त्याच्यावरती पोलन ग्रेन्स काय होतात जर्मिनेट होतात. जर्मिनेट होतात म्हणजे काय. सी, टू मेल गॅमेट अँड वन पोलन ट्यूब इज फॉर्म. सो ही पोलन ट्यूब तयार होते आणि दोन मेल गॅमेट फॉर्म होतात. यालाच काय म्हटलं जातं पोलन ग्रेनचं जर्मिनेशन असं म्हटलं जातं. नाव जर्मिनेशन झाल्यानंतर ही जी पोलन ट्यूब तयार होते ही पोलन ट्यूब स्लोली डेव्हलप होत होत या पोलन ग्रेनपासून ती या एम्ब्रिओ सॅकपर्यंत ती पोलन ट्यूब जी आहे ती ट्रॅव्हल करते. मग याच्यामध्ये ती जाणारे कशामधून तर हा जो कार्पेल आहे कार्पेलचे तीन पार्ट स्टिग्मा, स्टाईल, ओहरी. तर या स्टाईलमधून हॉलो स्टाईल आहे त्याच्यामधून ती जी पोलन ट्यूब आहे ती पास होते. जेव्हा पोलन ट्यूब पास होते तेव्हा तिच्यामधून एका वेळी किती मेल गॅमेट पास होतात टू मेल गॅमेट. सो सी, पोलन ट्यूब पासेस व्हाया स्टाईल अँड इट रिचेस टू एम्ब्रिओ सॅक. पोलन ट्यूब जी आहे ती स्टाईलमधून पास होते आणि कुठे पोहोचते एम्ब्रिओ सॅकपर्यंत पोहोचते. आणि जेव्हा ती एम्ब्रिओ सॅकमध्ये पोहोचते पोलन ट्यूब सुरुवातीला तिचा हा जो एंड आहे तो सील असतो या पद्धतीनं. सो व्हेन इट रिचेस इन एम्ब्रिओ सॅक ही पोलन ट्यूब जेव्हा एम्ब्रिओ सॅकपर्यंत पोहोचते तेव्हा पोलन ट्यूबचा हा जो एंड आहे तो बस्ट होतो फुटतो आणि याच्यामधून दोन मेल गॅमेट जे आहेत ते रिलीज केले जातात.
सो पुन्हा एकदा रिपीट करा. पॉलिनेशनमध्ये काय होतं, पोलन ग्रेन्स आर ट्रान्सफर्ड फ्रॉम अँथर टू दी स्टिग्मा. अँथरपासून स्टिग्मापर्यंत पोलन ग्रेन ट्रान्सफर केले जातात. जेव्हा पोलन ग्रेन ट्रान्सफर होतात स्टिग्मावरती तेव्हा स्टिग्मा कसा होतो, स्टिक्की. हा सेकंड पॉईंट. स्टिग्मा स्टिक्की झाला की पोलन ग्रेन काय होतात, त्याच्यावरती जर्मिनेट होतात. हा थर्ड पॉईंट. जर्मिनेट होतात म्हणजे काय होतं, सो फ्रॉम दॅट पोलन ग्रेन पोलन ट्यूब अँड 2 मेल गॅमेट्स आर फॉर्म. पोलन ग्रेनपासून पोलन ट्यूब आणि 2 मेल गॅमेट जे आहेत ते फॉर्म होतात. नाव दॅट पोलन ट्यूब ट्रॅव्हल्स थ्रू द स्टाईल. ती जी पोलन ट्यूब आहे कशामधून ट्रॅव्हल करते, स्टाईलमधून ट्रॅव्हल करते आणि कुठंपर्यंत पोहोचते, या एम्ब्रिओ सॅकपर्यंत. जेव्हा ती एम्ब्रिओ सॅकपर्यंत पोहोचते तेव्हा तिचा एंड जो आहे तो काय होतो, बस्ट होतो आणि त्याच्यामधून 2 मेल गॅमेट जे आहेत ते रिलीज केले जातात. सो इथंपर्यंत समजलं का बघा. पोलन ग्रेन्स कुठे आले, स्टिग्मावरती. स्टिग्मा काय झाला, स्टिक्की. स्टिक्की झाल्यानंतर पोलन ग्रेन्स जर्मिनेट झाले म्हणजे पोलन ट्यूब तयार झाली आणि 2 मेल गॅमेट जे आहेत ते तयार झाले. ही पोलन ट्यूब कशामधून पास करते, या हॉलो स्टाईलमधून आणि त्या स्टाईलमधून जाताना त्या ट्यूबमधून किती गॅमेट पास केले जातात, 2 मेल गॅमेट. पोलन ट्यूब जेव्हा कुठे पोचते, एम्ब्रिओ सॅकमध्ये, तेव्हा तिचा टिप काय होतो, बस्ट होतो. टिप ऑफ पोलन ट्यूब बस्ट. पोलन ट्यूबचा जो टिप आहे तो बस्ट होतो आणि 2 मेल गॅमेट जे आहेत ते रिलीज केले जातात. नाव तर 2 मेल गॅमेट जेव्हा रिलीज होतात या एम्ब्रिओ सॅकमध्ये तेव्हा त्या दोन्ही मेल गॅमेटचं काय होतं बघा, आउट ऑफ द 2 मेल गॅमेट 1 मेल गॅमेट फ्यूज विथ एग सेल. सो बघा हा जो ऑरेंज कलरमध्ये दाखवलेला आहे हा इमॅजिन करा मेल गॅमेट आहे आणि ही जी आहे ती एग सेल. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण हे ओव्ह्यूलचं स्ट्रक्चर डिटेल बघितलेलं. ओव्ह्यूलच्या आतमध्ये मिओसिसनी ही एम्ब्रिओ सॅक तयार होते. या एम्ब्रिओ सॅकमध्ये इथे एग आणि त्याच्या बाजूला हे जे 2 आहेत यांना सिनर्जिड असं म्हटलं जातं. ह्या ज्या आहेत यांना अँटीपोडल सेल असं म्हटलं जातं आणि हे 2 पोलार न्यूक्लियस असतात. तर बघा मेल गॅमेट किती आले पोलन ट्यूबमधून, 2 मेल गॅमेट. आउट ऑफ दीज 2 मेल गॅमेट 1 मेल गॅमेट फ्यूज विथ एग सेल. एक मेल गॅमेट कशाबरोबर फ्यूज झाला, एग सेल बरोबर फ्यूज झाला आणि तर फ्यूज झाल्यानंतर त्याच्यापासून काय तयार होणार आहे, झायगोट. सो इमॅजिन करा इथं झायगोट डेव्हलप होईल. सेकंड बघा, सेकंड मेल गॅमेट फ्यूज विथ 2 पोलार न्यूक्लियस. इथं पोलार न्यूक्लियस किती दिसत आहेत, पिंक कलरचे 2. त्याच्याबरोबर अजून एक मेल गॅमेट फ्यूज झाला. सो सेकंड मेल गॅमेट फ्यूजेस विथ 2 पोलार न्यूक्लियस आणि काय फॉर्म केला जातो, एंडोस्पर्म. सो मुलांनो हे व्यवस्थित लक्षात घ्या. 2 मेल गॅमेटचं फ्युजन. फर्स्ट मेल गॅमेट फ्यूजेस विथ एग सेल अँड फॉर्म झायगोट अँड सेकंड मेल गॅमेट फ्यूजेस विथ 2 पोलार न्यूक्लियस अँड फॉर्म एंडोस्पर्म. आता याच्या पुढची प्रोसेस काय आहे बघा. ही सगळा जो ओव्ह्यूल दिसतोय हा कशामध्ये डेव्हलप होतो, सीडमध्ये. सो इमॅजिन करा की याच्यापासून असं सीड जे आहे ते डेव्हलप झालेलं आहे ह्या पूर्ण ओव्ह्यूलपासून. मग सीडमध्ये किती गोष्टी असतील, 2. या टर्मिनलला काय असतो, झायगोट. सो इमॅजिन करा हा झायगोट आहे आणि बाकीचा हा जो तयार झालेला आहे त्याला काय म्हणतो आपण, एंडोस्पर्म. सो एंडोस्पर्म जो आहे तो काय आहे, न्यूट्रिटिव्ह टिश्यू. सो आता केअरफुली ऐका. जेव्हा आपण हे सीड किंवा बी जेव्हा आपण जमिनीमध्ये लावतो तेव्हा हा जो झायगोट आहे तो झायगोट डेव्हलप होतो आणि त्याच्यापासून प्लांट जे आहे ते फॉर्म होतं आणि बाकीचा जो एंडोस्पर्म तयार झाला आहे याचं फंक्शन काय आहे, तर हा झायगोट जेव्हा डेव्हलप होतो आहे तेव्हा त्याला फूड सप्लाय करणं हे या एंडोस्पर्मचं काम आहे, न्यूट्रिशन सप्लाय करणं. एरवी प्लांटमध्ये न्यूट्रियंट किंवा फूड तयार करण्याचं काम प्लांटच्या लीफ करत असतात. पण सीडला लीफ आहे का, नाही आहे, अजून ते तयार व्हायचं आहे. तोपर्यंत डेव्हलपमेंटसाठी जे काही न्यूट्रियंट लागणार आहेत त्या एंडोस्पर्ममध्ये असणार आहेत. सो ही कन्सेप्ट क्लिअर ठेवा. हा जो आहे तो कार्पेल आहे. यात स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी हे 3 पार्ट आहेत. स्टिग्माला कोण स्टिक झाला, पोलन ग्रेन. त्याच्यापासून तो पोलन ग्रेन स्टिक झाल्यानंतर त्याच्यापासून डेव्हलप झाली पोलन ट्यूब. या पोलन ट्यूबमधून 2 मेल गॅमेट पास झाले. त्या 2 मेल गॅमेटपैकी एक
एग सेल बरोबर फ्यूज झाला आणि दुसरा 2 पोलार न्यूक्लियस बरोबर फ्यूज झाला. जो पोलार न्यूक्लियस बरोबर फ्यूज होतोय यांच्यापासून तयार होतो एंडोस्पर्म आणि जो एग सेल बरोबर फ्यूज होतोय त्याच्यापासून तयार होतो झायगोट. आणि फ्युचरमध्ये हा ओव्ह्यूल कशात डेव्हलप होणार आहे? सीडमध्ये. इन शॉर्ट, ओव्हरीच्या आत हे जेवढे तुम्हाला ओव्ह्यूल दिसत आहेत तेवढ्या काय डेव्हलप होणार आहेत? सीड्स. आत्ता किती ओव्ह्यूल दिसत आहेत? 6. सो 6 सीड डेव्हलप होतील इथे. आणि ही जी बाजूची ओव्हरी आहे ती सगळी ओव्हरी फ्रूटमध्ये डेव्हलप होते. सो हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, फ्रूट कुठे तयार झालं आहे आणि सीड. ओव्हरीपासून काय तयार झालं? फ्रूट. आणि ओव्ह्यूल कशामध्ये डेव्हलप झाले? सीडमध्ये. आणि सीडच्या आतमध्ये किती गोष्टी आहेत? 2. एक आहे झायगोट आणि दुसरा आहे एंडोस्पर्म. सो दिस इज डबल फर्टिलायझेशन इन प्लांट. सो वाय इट इज कॉल्ड ॲज डबल फर्टिलायझेशन? सो बघा, डबल फर्टिलायझेशन का म्हणायचं? सो 2 वेळा फ्युजन झालेलं आहे. वन विथ एग सेल अँड अनादर विथ पोलार न्यूक्लियस, म्हणून याला काय म्हटलं जातं? डबल फर्टिलायझेशन. 2 मेल. फर्टिलायझेशनचं मिनिंग तुम्हाला माहिती आहे. फर्टिलायझेशन मीन्स फ्युजन ऑफ मेल गॅमेट विथ फिमेल गॅमेट. हे जे फ्युजन आहे याला काय म्हणतो आपण? फर्टिलायझेशन. इथं किती वेळा फर्टिलायझेशन झालं? 2 वेळा. फर्स्ट विथ एग सेल अनादर विथ पोलार न्यूक्लियस अँड हेन्स इट इज कॉल्ड ॲज डबल फर्टिलायझेशन. सगळ्यांना डबल फर्टिलायझेशन समजलं का बघा? कारण ही टर्म यातली महत्त्वाची आहे. सो आत्तापर्यंत प्लांट्स रिप्रोडक्शनमध्ये तुम्ही जे स्टडी केलं यात काय काय इम्पॉर्टंट होतं? फर्स्ट, स्ट्रक्चर ऑफ फ्लावर. सेकंड, दॅट 4 व्होरल्स ऑफ द फ्लावर, दॅट इज कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम अँड गायनोशियम. त्यानंतर नेक्स्ट याच्यामध्ये जे इम्पॉर्टंट होतं ते आपण बघितलं. पुढचा जो पार्टमध्ये बघितलं ते टाईप्स ऑफ फ्लावर, बायसेक्शुअल फ्लावर, युनिसेक्शुअल फ्लावर, सेसाईल फ्लावर, पेडिसेलेटेड फ्लावर, त्या टर्म्स लक्षात ठेवा. नेक्स्ट, पॉलिनेशन म्हणजे काय, बायोटिक अबायोटिक एजंट काय आहेत, क्रॉस पॉलिनेशन आणि सेल्फ पॉलिनेशन, आणि त्यानंतर डबल फर्टिलायझेशन. आणि ही डायग्रॅम लक्षात ठेवायची आहे. बऱ्याचदा या गोष्टीत कन्फ्युजन राहतं की सीड कोणापासून डेव्हलप झालं, फ्रूट कोणापासून डेव्हलप झालं, हा एंडोस्पर्म काय आहे आणि हा झायगोट काय आहे. सो बघा, सीड कोणापासून तयार होणार आहे, या ओव्ह्यूलपासून. ओव्ह्यूलमध्ये मेल गॅमेट किती वेळा फ्यूज झाला, किती ठिकाणी फ्यूज झाला आहे, 2. एक मेल गॅमेट एग सेल बरोबर आणि दुसरा मेल गॅमेट पोलार न्यूक्लियस बरोबर. मुलांनो, 2 मेल गॅमेट आलेत, लक्षात ठेवा. सो 2 वेळा फ्युजन झालं म्हणून डबल फर्टिलायझेशन. एग सेल बरोबर फ्यूज झाल्यानंतर तयार होतो झायगोट आणि पोलार न्यूक्लियस बरोबर फ्यूज झाल्यानंतर एंडोस्पर्म. हा एंडोस्पर्म न्यूट्रिटिव्ह टिश्यू तयार करतो आणि या झायगोटपासून फ्युचरमध्ये काय डेव्हलप होणार आहे, प्लांट डेव्हलप होणार आहे. सो हे व्यवस्थित लक्षात ठेवा की हे ओव्ह्यूल म्हणजे फ्युचरमधलं सीड आहे आणि बाजूची ओव्हरी म्हणजे काय डेव्हलप होणार आहे, फ्रूट. सो दिस इज अबाउट डबल फर्टिलायझेशन इन प्लांट. सो या लेक्चरमध्ये आपण प्लांट्समधलं रिप्रोडक्शन बऱ्यापैकी कंप्लीट केलेलं आहे. फक्त नेक्स्ट जर्मिनेशन ऑफ सीड ही एक टर्म राहिलेली आहे. अदरवाईज आपण हा पॉईंट कंप्लीट केला. नेक्स्ट लेक्चरमध्ये रिप्रोडक्शन इन ह्युमन बीइंग हा पॉईंट आपण स्टार्ट करणार आहोत. सो थँक्यू.